सुरांचा ओंजळी तुनी रंगच आयुष्याचे अथांग स्वर कवितेचे अथांग स्वर कवितेचे नमस्कार रसिकहो, गाण्यात सर्व माझ्या माझे इमान आहे, ज्याचे खरे न गाणे तो बेईमान आहे। ज्यांचं गाणं खऱ्याहून खरं अगदी सौ आणि सच आहे, असे ज्येष्ठ कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या कवितांवर आधारित आजची आपली स्वरकवितेची मैफल। सोबत प्राध्यापक प्रवीण डवणे तर आहेतच। प्रवीणजी स्वागत। मनपूर्वक नमस्कार। पण रसिकहो, स्वरकवितेच्या मैफिलीचा अलभ्य लाभ आहे, अपूर्व योग आहे की प्रत्यक्ष कविवर्य मंगेश पाडगावकर आज इथे उपस्थित आहेत। सर, आज तुम्ही इथे आलात, तुमच्या उपस्थितीने स्वरकवितेच्या मैफलीला आगळीच संजीवनी मिळाली आहे, तुमचं मनपूर्वक स्वागत। नमस्कार। प्रवीणजी, तुमच्या पहिल्याच ध्यानस्थ या काव्यसंग्रहाला पाडगावकरांचीच प्रस्तावना आहे, तर तुमच्या या वेगळ्या नात्याविषयी आम्हाला काही सांगा। ही केवळ प्रस्तावना नव्हती, तर मला असं वाटतं की त्यांचे शब्दरूप आशीर्वाद मला मिळाले आणि त्याही पलीकडचं एक वेगळं नातं त्यांच्या कवितेशी आहे आणि हे ऋणानुबंध कधी शब्दात सांगता येणार नाहीत। पाडगावकरांना बघावं ही आयुष्यातली एक महत्त्वाकांक्षा ठरावी अशा प्रकारचं समृद्ध बालपण लाभलं। कारण कुसुमाग्रज बोरकर यांच्या कवितांचे आषाढ मनात बरसत होते आणि अशाच वेळेला कविश्रेष्ठ पाडगावकरांची कविता माझ्या मनाला साथ घालायला लागली आणि मग पहिल्या हिरव्या तृणपात्याचा आज असे सत्कार किंवा दोस्त आपुला पाऊस आला उघडा खिडक्या दारे थेंब होऊनी मुठीत आले आभाळातील तारे, अशी कधी बालकविता सर्जनाचं निमंत्रण स्वीकारणारी अशी भाऊक कविता ही त्या बालवयामध्ये इतकी काही लळा लावून गेली संजीवनी आणि आज एक कवी म्हणून आणि त्यांचा रसिक म्हणून आणि त्याही पलीकडे त्यांच्या कवितांचा भक्त म्हणून स्वर कवितेच्या मैफलीत या आपल्या लक्षावधी रसिकांच्या बरोबर इथे एकत्र येताना खूप आनंद होतोय। आमच्या मैफिलीचाही खरोखरच हा अपूर्व योग आहे, असं वाटतंय की एक वडील आहेत आणि त्यांचे सुपुत्र आहेत आणि दोन कवी आमच्या मैफिलीला लाभले। क्या बात आहे। पाडगावकर सरांनी अत्यंत विपुल लेखन केलेलं आहे, ह्याच्या आधीच्या भागांमध्ये आपण त्यांची लोकप्रिय गाणी तर घेतलेलीच आहेत। आज सर्वप्रथम मीरा निवडली आहे। गांधीजींनी मीरेला आधुनिक भारतीय स्त्रीचं स्फूर्तीस्थान म्हणूनच मानलं होतं। तिची आगळीवेगळी भक्ती, एक वेळ तिच्या भक्तीमध्ये होतं, जुनून होता, तिची बंडखोरी, तिची तळमळ आणि तिच्या कवितात सहज जुळणारं यमक, त्यातील उपजत सांगीतिक गुण, नाद, हे सर्व तुम्ही मीरेचा अनुवाद करताना कसं काय अचूक टिपलं? एक तर असं आहे की माझी कविता कशी वाढली बघा, तांबे, कुसुमाग्रज, बोरकर, नाग देशपांडे यांच्या संस्काराने ती वाढली, त्यामुळे कवितेतला नाद हा माझ्या स्वभावातच होता असं म्हणायला हरकत नाही। त्यामुळे स्वाभाविकच मीरेच्या कवितेतला नाद आणि त्यातलं जे अंतसंगीत आहे त्याची मला सहज प्रेरणेने जाणीव झाली। वा, एका कवितेमध्ये मीरेचं जे हिंदी आहे त्याच्यात ती म्हणते की मेरी उणकी प्रीत पुराणी उण बिन पल ना राहाव, त्याचा इतका सुंदर अनुवाद तुम्ही केला आहे। पुराणी शब्द तुम्हाला सहज वापरता आला असा, पण त्याच्याऐवजी तुम्ही म्हणता माझी त्याची प्रीत सनातन रे जगेन नच क्षण हरिविण रे, तर हा सनातन शब्द कसा काय वापरला तुम्ही? असं आहे की माझी त्याची प्रीत पुराणी असं मला छंदात बसत असल्यामुळे म्हणता आलं असतं आणि मूळ शब्द ठेवता आला असता, पण मीच तुम्हाला सांगायला नको की प्रत्येक भाषेचा म्हणून एक स्वभाव असतो। हिंदी भाषेत जी भाषा मीरेच्या कवितेची आहे त्या भाषेत पुराणी हा शब्द खुलून दिसतो
आणि आशय संपन्न वाटतो, पण तोच शब्द मराठी भाषेचा स्वभाव लक्षात घेता माझी त्याची पीत पुराणी हा शब्द बसत नाही असं मला वाटलं, आणि म्हणून मी माझी त्याची प्रीत सनातन असा शब्द, आणि त्याच्यातनं तो जन्मजन्मांतरीच्या प्रेमाचा भाव इतका सुंदर आलेला आहे, संचित आहे, त्याग आहे, समर्पण आहे. स्वप्नात मला हरिने वरले ह्या कवितेत तुम्ही म्हणता की जग जंजाळी कुणा वरू मी हरिने मन हरिले, इतका इतकी सुंदर ओळ त्या कवितेमध्ये आहे, त्याविषयी काही सांगू इच्छित? त्या विषयी सांगायचं एवढंच आहे की ही नादाची जाणीव, स्वप्नात मला हरिने वरिले आणि त्याच्या खालचे हे जे यमक आहेत ते त्याला जुळणारे आहेत, त्या नाद साम्य ज्याला म्हणतो म्हणजेच यमक शेवटी, त्याच्या जाणीवीतूनच हे सगळं सुस्त म्हणण्यापेक्षा फुलून येतं असं म्हटलं पाहिजे. मीरा ह्या काव्यसंग्रहातलं एक गीत आम्ही निवडलंय, त्याला मी चाल लावलेली आहे, गिरीधर गोपाळ एक कुणीन दुजे माझे तोच पती मोर मुकुट ज्या शिरी विराजे, आपण सादर करावं. गिरिधर गोपाळ एक कुणीन दुजे माझे, गिरिधर गोपाळ एक कुणीन दुजे माझे, तोच पती मोर मुकुट ज्या शिरी विराजे, गिरिधर गोपाळ एक कुणीन दुजे माझे, काय करील को खरोखर स्वर कवितेचं आहे मैफलीचं हे भाग्य की या मैफलीत एक संपूर्ण नवं गाणं नवी कविता आपण सादर केली, आणि रसिक हो आपल्यासाठी एक आनंदाची बातमी ही की मला असं वाटतं ही कविता आपण संग्रहात वाचलेली आहे पण गाणं प्रथमच ऐकणारे तुम्ही भाग्यवान श्रोते आहात, याचं कारण या मैफलीसाठी खुद्द संजीवनी भेलांडे यांनी या शब्दांना संगीत नियोजन केले आणि स्वररचनासुद्धा केलेली आहे, तेव्हा त्यांना आपण मनापासून दाद देऊया. संजीवनी आज खरोखर भाग्य, हा त्रिवेणी संगमाच्या घाटावर मी बसलो आहे, कारण साक्षात कविवर्य इथे उपस्थित आहे त्यांच्या आणि गायिका आणि संगीतकार या दोन भूमिका तुमच्यामध्ये आहेत,
तेव्हा त्रिवेणी संगमाचा एक घाट आहे. मी रसिकांना आणखीन एक सांगू इच्छितो की मीराबाई ज्याप्रमाणे त्यांनी मराठीमध्ये आणली त्याप्रमाणे सूरदासाची रचना सुद्धा तितक्याच ताकदीनं आणि कबीर आणि कबीर यांची रचना शेक्सपियरचं सुद्धा त्यांनी मराठीत आणलं. तेच मला सांगायचं आहे की अशा विविध भाषेतून जे काही एक सर्जनशील साहित्य आहे कविता आहेत त्या त्यांनी इथे आणल्या आणि आपली भाषा जाणीवपूर्वक संवेदनाशील पाऊल वाटेनं समृद्ध केली. आता थोड्या वेगळ्या वळणावर आपली ही स्वरकवितेची मैफल जाणार आहे आणि गाणं कसं जगायचं आणि गाणं कसं जगत जगत फुलवत जगायचं हे त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. त्यांच्या कवितेत त्यांनी एके ठिकाणी म्हटलं आहे, सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत ते तुम्हीच ठरवा. डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना, क्या बात है. डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना. ऊन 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 दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना. शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत ते तुम्हीच ठरवा. स्वर कवितेच्या या असंख्य रसिकांनी ठरवलंय की आम्ही गाणं गुणगुणत जगणार आहोत आणि ती गाणी असणार आहेत कविवर्य पाडगावकरांची. होय की नाही? रसिक हो, ब्रेक नंतर स्वागत. अगदी अनोखी मैफल आज साजरी होत आहे इथे स्वर कवितेची. प्रत्यक्ष कविवर्य मंगेश पाडगावकर आपल्या बरोबर आहे. प्रवीणजी, यापुढे कोणची कविता सादर करायला आपण सरांना सांगणार आहात? खरं म्हणजे ना, पाडगावकर साहेबांच्या कविता निवडणं म्हणजे वेळेपण आहे, कारण कुठलीही उचलायची वाचायची. सगळीच प्राजक्ताची फुलं आहेत, सोनचाफ्याची फुलं आहेत, त्यामुळे निवड वगैरे तर नाहीच आहे, सगळीच आपली आवड आहे. पण तरीसुद्धा मला वैयक्तिक आणि असंख्य रसिकांना आवडणारी एक कविता आहे. आणि मला एक सांगायचं आहे, एक थोडंसं एवढंच की एरवी कवितेला सुरांची सोबत लाभल्यावर गाणं होतं, पण आपल्या कवितेचं वैशिष्ट्य हे की जरी सुरांची सोबत जरी जरा बाजूला ठेवली तरी ते गाणं आम्हाला कविता म्हणून भावतं. तर एक छोटंसं कुतूहल विचारायचं आहे की एरवीचा शब्द, पण तोच शब्द गाण्यामध्ये आला की वेगळा होतो. तर जरा या कवितेतल्या भाषेविषयी जरा सांगा ना. असं आहे की भाषा हा शब्द आपण वापरतो, पण व्यवहारामध्ये जगताना आपण जी भाषा वापरतो ती भाषा आपण साधन म्हणून वापरतो. भाषा जरी बाहेरून तीच दिसली तरी कवितेत त्या अर्थाने ती भाषा नसते. कवितेमध्ये भाषा हे माध्यम होतं. मला आठवण झाली कुमार गंधर्वांची. एकदा मी बापट आणि कुमार वसंत बापट आणि कुमार गंधर्व मोटारीने पुण्याला चाललो होतो. रात्री कुमार गंधर्वांचं गाणं होतं. वाटेत खंडाळ्याला एके ठिकाणी आम्ही मोटार थांबवली. तिथे एका भजीवाल्याचं दुकान होतं. तर मी आणि बापटाने कांद्याची भजी खायला सुरुवात केली. तर कुमार म्हणाले मी खाणार आणि त्यांनी खायला सुरुवात केली. तर मी त्यांना विचारलं की तुम्ही आता रात्री गाणं आहे आणि कांद्याची भजी कशी खाता? ते म्हणाले हे बघा, बाहेरून गळा जरी एकच दिसत असला तरी माझा खाण्याचा गळा आणि गाण्याचा गळा हे वेगवेगळे गळे आहेत. तसं व्यवहारात बोलण्याची भाषा आणि कवितेतली भाषा ही बाहेरून एकच दिसत असली तरी त्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. क्या बात आहे. वा, मला असं वाटतं की कांद्याच्या भज्याच्या या उदाहरणामुळे आपला कार्यक्रम आपोआपच कुरकुरीत पण झाला नाही का? क्या बात आहे. मी कविवर्य पाडगावकरांना विनंती करेन की आम्हा सगळ्यांचं अत्यंत आवडतं गाणं की जी कविताच आहे त्या कवितेचा चंद्र आमच्या सोबतीला द्या. तुम्ही आत्ता असं शब्द वापरलात की आवडतं गाणं आणि ती कविताच आहे. मी तुम्हाला असं सांगतो की मी मानतो की गाणं हा कवितेचाच एक प्रकार आहे. क्या बात. आणि चांगलं गाणं हे चांगलं गाणं होण्यासाठी ती मुळातच चांगली कविता असलीच पाहिजे. शब्दांचा गाण्याच्या खुंटीवर टांगण्यासाठी केलेला खेळ म्हणजे गाणं नव्हे. आपण आता जी गाणं वाचायला सांगितलेलं आहे ते योगायोग असा
की माझं अत्यंत आवडतं स्वतः लिहिलेलं हे मी गाणं आहे. सोबतीला चंद्र देते अंतरीचा ध्यास देते, वाह, तू जिथे जाशील तेथे मी तुला विश्वास देते. चांदण्याच्या पावलांनी मी तुझ्या स्वप्नात आले, त्या निळ्या बेहोश रात्री मी तुझ्याशी एक झाले. क्या बात है. मिलनाला साक्ष होते, मिलनाला साक्ष होते, ते तुला मी श्वास देते, तू जिथे जाशील तेथे मी तुला विश्वास देते. संचिताचे सूर माझ्या एकदा छेडू न घेतू, संचिताचे सूर माझ्या एकदा छेडू न घेतू, घालती वेडी मिठी अन एकदा विढू न घेतू. जन्मती हे सूर जेथे, जन्मती हे सूर जेथे, ते तुला आभास देते, तू जिथे जाशील तेथे मी तुला विश्वास देते. तू कुठेही जा सुखी हो, चंद्र माझा साथ आहे. तू कुठेही जा सुखी हो, चंद्र माझा साथ आहे. गीत माझे घेऊनी जा, प्राण माझा त्यात आहे. तृप्तीला हेवाजीचा, तृप्तीला हेवाजीचा, ती लोचनांची प्यास देते, तू जिथे जाशील तेथे मी तुला विश्वास देते. सोबतीला चंद्र देते अंतरीचा ध्यास देते. वाह अप्रतिम, तुमची ही सोबतीला चंद्र कविता ऐकून असं वाटतं की तुम्ही कधीच होणार नाही म्हातारे. असेच असंच मी हसलो मोघम, काय करणार होतो याहून, वाराच्या झुळकीने मनातच चांदण्याची फांदी हल्ली. तिने गुणगुणून दाखवली एक कवितेची ओळ. श्रावणात घननिया बरसला, 25 वर्षापूर्वी मी लिहिलेली ही ओळ. ती म्हणाली, ऐकली तुमचीच नाही ही ओळ, झाली आहे का म्हातारी, तुमच्याच ओळी आहे. श्रावणात घननिया बरसला, श्रावण